नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मोड आलेल्या मटकीची सुक्की भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा ही 300 ग्रॅम मटकी घेतलेली आणि असे मोड आलेले आहेत बघा. आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून पण घेतलेले आहेत. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल 1 चमचा टाकले आणि कडक गरम होऊन देऊया. तेल गरम झालेले त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे मोहरी, छोट्या आकाराचा चमचा आहे. आणि जिरे चांगले तडतडले की कढीपत्ता, थोडीशी हळद आणि 2 चिमूट हिंग पावडर. त्याच्यामध्ये बघा हे मोठ्या आकाराचा एक कांदा बारीक कापून घेतलाय बघा असा. आता हा कांदा आपण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा असा भाजून घ्यायचा. बघा कलर कसा आलेला आहे. रेसिपी बघितली की लाईक करा आणि कमेंट करा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते. आता ह्याच्यामध्ये बघा लसूण, आलं आणि 2 हिरव्या मिरच्या मी कुटून टाकले. त्याच्यामुळे काय होतं भाजीला चव छान येते. गॅस आपला मीडियम आहे आणि ह्याच्यामध्ये आता हे थोडंसं आपण परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये 1 टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतलेलं आहे. एक मोठ्या आकाराचं आहे बघा. आता ही पण आपण 1 मिनिटभर परतून घेऊया. परतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये बघा चवीनुसार मीठ, जेवढं भाजीला लागलंय की तेवढं मीठ आत्ताच टाकून घ्यायचं. कोथिंबीर मी देठासकट टाकली बघा, कवळी देठं घेतलेली आहे ती. आणि आपला कांदा लसूण मसाला. जर तुमच्याकडे हा नसेल, खाली मिरची पावडर जरी असेल तरी छान होईल, काही गरज नाही कांदा लसूण मसाल्याची. असेल तर टाका. आता हे थोडंसं परतूया आपण. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये ही मटकी टाकायची बघा आणि सगळं मिक्स करून घ्यायचं. परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एकदम थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे बघा, एवढं एकदम थोडंसं बस. ह्याच्यापेक्षा जास्त पाणी टाकायचं नाही. एवढ्यातच बघा आपली मटकी ही शिजते. आणि जास्त शिजवायची नाही तिला आपण एकदम. आणि एकदम बारीक गॅस करायचा. तर ही मीडियम गॅस आहे. तर ही बारीक गॅसवर बघा मी 7 ते 8 मिनटं झाकून ठेवते. 10 मिनटं झालेले आहेत. एकदम बारीक गॅसवर झाकून ठेवलं होतं बघा. मस्त अशी झालेली आहे. अशा पद्धतीत करायची मटकीची भाजी, एकदम छान अशी लागते. जर तुम्हाला थोडंसं पाणी ठेवायचं असलं तर ठेवू शकता, नाहीतर अशीच छान लागते. लय गाळ अशी शिजवायची नाही. थोडी साधारण आपल्याला खाताना लागली पाहिजे, मटकीची चव आली पाहिजे, अशा पद्धती शिजवायची बघा. ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.